आता पाहूयात इतरही काही महत्त्वाच्या घडामोडी. सांगोला शहर हे शांततापूर्ण शहर म्हणून गणले जात होते, परंतु मागील काही वर्षापासून काही समाजकंटकामुळे सांगोला तालुक्यात वारंवार वादाचे प्रकार घडत आहेत. आपण ज्या महापुरुषाच्या जयंत्याच्या वेळी वाद करतो ते महापुरुष हे कोणत्याही ठराविक अशा जाती धर्मापुरते मर्यादित नसून ते समाजातील सर्व घटकाचे आहेत. त्यामुळे महापुरुषाच्या विचारांचे आदर्श घेणे सध्या गरज बनली आहे. तसेच कायद्याने डॉल्बी लावण्याला परवानगी नाही, त्यामुळे जयंतीच्या वेळी कोणीही डॉल्बी लावू नये. तसेच शांतता कमिटीमध्ये साऱ्या लोकांनी जयंती उत्सवाच्या वेळी सहकार्य केले तर जयंती शांततेने पार पाडेल असा विश्वास पोलीस अधीक्षक वीरेश प्रभू यांनी व्यक्त केले. मंगळवार दिनांक 10 एप्रिल रोजी सांगोला येथील पंचायत समितीच्या बचत भवन मध्ये शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना पोलीस अधीक्षक वीरेश प्रभू बोलत होते. यावेळी व्यासपीठावर तहसीलदार संजय पाटील, उपविभागीय पोलीस अधीक्षक दिलीप जगदाळे, बाबूराव गायकवाड, मुख्याधिकारी प्रज्ञा पोतदार, सभापती मायक्का यमगर, पंचायत समिती सदस्य सुभाष इंगोले आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे म्हणाले की कायदेशीर मार्गाने जर आपण चाललो तर समाजातील अनेक वाद मिटतील. जयंतीच्या वेळी ठरवून दिलेल्या मार्गाने सर्व नागरिकांनी जावे. शहरातील तरुणांना रॅलीचा मार्ग माहिती आहे, परंतु गावाकडून येणाऱ्या बऱ्याच तरुणांना मार्ग माहीत नसल्याने अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या ठिकाणी आलेल्या सर्व जयंती मंडळांनी आपापल्या गावांमध्ये बैठका घेऊन रॅलीचे मार्ग तसेच जयंतीचे नियम समजावून सांगावेत असे मार्गदर्शन केले. यावेळी उपविभागीय पोलीस अधीक्षक दिलीप जगदाळे, मुख्याधिकारी प्रज्ञा पोतदार यांनी देखील उपस्थित नागरिकांना नियमाचे पालन करण्याचे आवाहन केले. यावेळी अनेक गावातील जयंती मंडळाचे कार्यकर्ते तसेच शांतता कमिटीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांनी देखील आपल्या अडचणी तसेच आपले विचार व्यक्त केले. जगन्नाथ साठे, वृत्तदर्पण न्यूज चॅनल, सांगोला.